नमस्कार, सध्या आपण तासगावच्या बागणे चौकात आहोत. माझ्या मागे जी दिसते ती सोमवार पेठ आहे. सोमवार पेठेत याच सोमवार पेठेत दैनंदिन दररोजचा बाजार भरवता, पण चार दिवसांपासून तो बाजार बंद झालेला आहे. का तर इथंच याच बाजारपेठेमध्ये दोन विक्रेत्याच्यात आत्मघाती हल्ला झाल्यामुळं नगरपालिका ॲक्शन मोडवर आली, आणि त्याच ॲक्शन मोडवर नगरपालिका येण्यामुळं व्यापाऱ्यांना जे नगरपालिकेनं कोट्यवधी रुपये खर्चून जे भाजीपाला मार्केट उभा केलं आहे तिथं जायला सांगितलं, पण अजूनही व्यापारी ऐकत नाहीत. व्यापाऱ्यांना अजूनही रस्त्यावरच बसायचं आहे. ही व्यापाऱ्यांची अडेलतट्टू भूमिका नेमकी कशासाठी आहे हे आपण विचारणार आहोत. तासगावमध्ये सोमवार हा दररोजचा बाजार इथं भरणार असं सांगितलं आहे नगरपालिकेनं, आणि शनिवारचा जो बाजार असेल तो वर्षगलीत भरवणार असं सांगितलं आहे. परंतु प्रतिक्रिया व्यापाऱ्यांच्या काय आहेत याबाबत हे आपण जाणून घेणार आहोत. 11वी 12वी सायन्स, नीट, जेईई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1 पर्याय श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ऑफ सायन्स बिटा. इथे आहे नंबर 1 टीचिंग क्वालिटी, 3D ॲनिमेटेड व्हिडिओ लेक्चर्स, लाईव्ह ऑर्गन बायोलॉजी वर्कशॉप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. आपण सध्या आता सोमवार पेठेत दररोज जे व्यापारी बसत आहेत त्यांच्याबरोबर आहोत. नेमकं त्यांच्या समस्या जाणून घेणार आहोत. नेमकी समस्या काय आहे तुम्ही की व्यापारी संकुल एवढं मोठं बांधलं आहे नगरपालिकेनं, त्यात तुम्ही जायला का नाही म्हणताय? कसं आहे, एक तर हायवे रोड असल्यामुळं गर्दीचं ठिकाण, ट्रॉफिक जाम, त्यामुळे ट्रॉफिक जाम होतेच की दोन तुमच्या इकडे बुट्ट्या बसल्या, दोन इकडे बुट्ट्या बसल्या, तर फक्त जायला अडचण तुमच्या माणसाला. तिथं कसं आहे, तिथून कसं आहे, गाडी वयस्कर वर्ग परत महिला वर्ग, लहान मुलांना हा ग्राहक वर्ग येतच नाही, त्यामुळं विक्रीचे महत्वाचं व्यापार वर्गाला लागतं उलाढाल खरेदी विक्री, ती विक्रीच एवढं त्या प्रमाणात होत नाही. अशी कट्ट्याचं काय म्हणताय तुम्ही? कट्ट्यावर म्हाताऱ्या बायकांना चढायला येत नाही, म्हाताऱ्या बायका पडल्या त्या कट्ट्यावर. त्या कट्ट्यासाठी जर तुम्ही लाख लाख रुपये दिले असं ते नगरपालिकेनंच केलंय, नगरपालिकेनंच ते केलंय सगळं जबरदस्त. आणि तिथं आम्हाला सांगितलं चिठ्ठ्या काढतो म्हणून, परत त्यांनी सौदा काढायला चालू केलं. मी काय म्हणतोय, पैसे म्हणण्यापेक्षा इथं आता नागरिकांना यायला त्रास होतोय. कशाचा त्रास आहे, त्याने पट्टा आखून दिले, पट्ट्याच्या मागे आम्ही बसतोय. काय तोंड बघत बसायचे काय एकामेकाची, का त्या मालाकडे बघत बसायचंय? माल असा उतोय असा, गिरायक नाही त्या मालाला. तिकडे गिरायक नाही म्हणून तुम्ही एवढ्या उन्हात बसतोय आम्ही, विक्री व्हायला नको का? ना आमच्या असं कळतं की तिथं काही शेतकरी बसले होते तर व्यापारी त्यांना धुडकावून लागतो. काय विषय नाही, कोणी कुठल्याही वापरेन त्यांना, म्हणजे शेतकऱ्यांना नाही म्हणले नाही त्यांनी. ते काय तिथले जे काही लोक असतील त्यांनी उगाच काय, तर व्यापारी कुठल्याही व्यापाऱ्यांना असा विरोध केला नाही की इथं बसू नका. शेतकऱ्यांना सुद्धा ज्यांच्या तिथे बसा म्हणून सांगितलं, पण झालंय कसं की तिथं जर आज हजाराचा माल निघाला तर 400-500 रुपये एकरी करून मग करणार काय? व्यापाऱ्याला द्यायचं किती? काहीच होत नाही, धंदाच होत नाही तिथं. तसं प्रशासन आम्हाला पट्टे आखून देते, इथं जे पट्टे आखल्यात ते पट्ट्याच्या आत आम्ही बसत होतो. पण काय करतो, आम्हाला जे कट्ट बांधून दिलेत काय, सगळं पाणी आमच्या अंगावर नाही, सगळं ती वरण असं भाग भाग. काय नगरपालिका म्हणतात, जर इथं कोण बसलं तर आम्ही त्यांच्या गुन्हा दाखल करणार, याबाबत काय म्हणतात? मग तेच त्यासाठीच केलंय आम्ही, काही केलं तर आम्ही इथंच बसणार आहे. त्या नगरपालिकेनं आम्हाला पाठीमाग आखून देऊ दे, तेवढ्यात आम्ही बसतो. किती जरी काय केलं तर आम्ही सहमत नाही. वर्ष ऐकलंय नगरपालिकेनं आम्हाला मार्केट बांधून दिलं, आज आम्ही हजारचा माल तिथं नेला, जर विक्री होत असतं तर जाण्यातच काय अर्थ आहे? या म्हातारा माणसाला ट्रॉफिक पार करून वजन न्यायचं होईल का एवढं बा? माहितीये का, घरात जाऊन बसा, तिने काय केलं पाहिजे, घरात जाऊन बसा. कुणाच्या जीवावर काय चरमान रक्त आहे, मला एखादी 5 किलो वज्ज जात नाही. मला पायऱ्यात हे बघा, मला पायऱ्या उचाय त्या, मला लोक नाही. मी तेवढी पाटी, दोन पाटी हमालाकडे आणून ठेवून मी रस्त्यावर बसते. मला तसं जायचं होत नाही, मला हाई इथं पाहिजे. भाजी मंडई बांधली, भाजी मंडई बांधल्यानंतर माणसांचं सगळ्याची कट्ट्याची बोली बोलून घेतली, बोली बोलून घेतल्यावर कोण कोण 2-2 लाखापर्यंत
त्यांनी पैसे दिले, ते पण कुणाचे कर्ज काढून दिलं, कुणाचं उचलून दिलं त्या पैसे. आमचं पण म्हणणं तेच आहे की आपण पैसे काढून जर तुम्ही तिथं गाळा घेतला असेल तर थांबा थांबा सांगते. चारी बाजूनी माळव्याची भाजीची पाटी दिसत नाही, त्या ठिकाणी कोण गिरायक येईल का? गिरायक येईल का? दुसरी गोष्ट, अरे थांबा, दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी ज्या वेळेला बोली बोलली त्या ठिकाणी रोड मोठा होता, त्या ठिकाणी पुतळा बांधला, भाजीचा ह्याचा सगळा रस्ता बंद झाला, त्या ठिकाणी बाहेर माणसं येऊन बसायला लागली, ती पुढची दुकानदार त्यांना बसून दिन होता ना, बाकीची सगळी इकडे एक एक आली. शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांनी हाय त्या मालाचं पैसे कशाचं करायचं, घरात पैसे कशाचं न्यायचे, आणि आई वडील म्हातारे झाले म्हणून मुलांची लग्न करून आई वडिलांनी मारून चालतंय का? पारंपरिक बाजार हा गुरुवारचा 30-35 वर्षाचा बाजार ह्यो कायमचा टिकणार? शनिवारचा बाजार तुम्ही साच्या पुढे बघता, साच्या पुढचा बाजार बायका समोर वरच्या गल्लीच्या साच्या पुढे 8:30 वाजेपर्यंत येतात. विकणाऱ्या व्यापाऱ्यांनी तो बाजार कवा विकायचा कधी? ही मंडई महत्वाची चुकीची बांधलेली आहे. आम्हाला जाणं ही रस्ता क्रॉस करून होत नाही. त्यांनी काय नगरपालिकेने काय कुणालाही विचारलेलं नाहीये की ही मंडई अशी बांधू. ह्या मंडईमध्ये जाताना एवढा त्रास होतो की रस्त्यावरनं असं आज जायला येत नाही. महत्वाचं अधिकृत व्यापारी किती तुमच्या संघटनेत? नगरपालिकेचं म्हणणं तुम्हाला मान्य नाही? आम्हाला मान्य नाही, आणि आम्ही काय तिथं कट्ट्यावर बसायला जाणार नाही. आणि आम्हाला आम्ही बसलं तर इथंच बसणार आहे. आमचं एकच मत आहे, रस्ता बाजार कट्टा चुकीचं बांधलेलं आहे ते आहेच, पण आम्हाला येणं जाणं होत नाही. आमची लहान लहान मुलं आहेत, ती मुलं ये जा करायला आमच्या मुलासनी होत नाही. जळगाव नगरपालिकेने जो निर्णय घेतला आहे मुख्याधिकारी साहेबांनी व स्थानिक शहरातल्या नेत्यांनी, छत्रपती शिवाजी महाराज मार्केटमध्ये सर्व व्यापाऱ्यांना इथं भाजीपाला विकण्यासाठी, शेतकऱ्यांना भाजीपाला विकण्यासाठी स्वतंत्र दोघांची वेगवेगळी बैठक व्यवस्था, व्यापाऱ्यांसाठी मोठे कट्टे, शेतकऱ्यांसाठी खाली ग्राउंड लेवलला त्यांनी हॉल टाईप जागा उपलब्ध करून दिलेली आहे. शेतकरी वर्ग हा खालच्या बाजूला उभा बसतो, व्यापारी लोक वरती बसतात. शनि गुरुवारचा बाजार नगरपालिकेने बंद केलेला आहे. तो आम्ही व्यापाऱ्यांना असं विचारलं असता व्यापारी माझा धंदा होत नाही, धंदा होत असा. सोमवारचा बाजार नगरपालिकेने आहे तिथं जुना जुतव भरत होता तिथं ठेवलेला आहे, फक्त गुरुवारचा बंद केलेला आहे. आणि शनिवारचा बाजार हा वरच्या गल्लीला बिलोड नाक्यात भरलेला आहे, त्यामुळे जे शहरात ट्रॉफिक इतर दिवशी होणार होती त्यामुळे पण सुरळीत होणारा इकडे बाजार गुरुवारचा आल्यानंतरचा. आता राहिला प्रश्न शेतकऱ्यांचा आणि व्यापाऱ्यांचा. व्यापाऱ्यांचा मुद्दा असा आहे की आम्ही आहे तिथंच बसणार, तिथून आम्ही काय उठणार नाही. पण व्यापाऱ्यांनी पण जरा ॲडजस्टमेंट करून व्यापारी संकुलमध्ये बसायला काही अडचण नाही, कारण भविष्यात आज ना उद्या तुम्हाला इथं संकुलमध्ये येऊन बसावं लागणार आहे. त्याने आम्ही शेतकऱ्यांना ज्यावेळी व्यापारी लोकांनी उठवलं तरी आम्ही वर्षिकली एकीकरण समितीच्या वतीने सगळे एकत्र येऊ, शेतकऱ्यांना आम्ही इथं बसण्यास जागा उपलब्ध करून देऊ. आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी त्यांचा माल असं होतं की इथं काही व्यापाऱ्यांनी शेतकरी बसले होते तर त्यांना बसून दिलं नाही, ते बरोबर आहे ना? अजून पाठला शेतकरी ज्यावेळी इथं बसले ते म्हणले आमचा व्यापार आमचा संप पुकारला आहे, तुम्ही शेतकऱ्यांनी इथं बसायचं नाही. आम्हाला काही मंडळींना कळालं, फोन आला, आम्ही सर्व मंडळी इथं आलो, शेतकऱ्यांना गोळा केलं, शेतकऱ्यांच्या बरोबरीने आम्ही इथला त्यांचा ते कालचं वस्तुस्थिती खरी आहे का? हो खरी आहे, खरी आहे. त्यांनी शेतकऱ्यांना उठवून हकलून इथनं काढलं, आम्ही शेतकऱ्यांना पुन्हा बोलवलं इथं, शेतकऱ्यांना पुन्हा माल विकायला आम्ही त्यांच्यासोबत बसलो. आणि आता व्यापार शेतकऱ्यांना इथं आम्ही खुली व्यापारपेठ करून दिला त्यांचा माल विकायला. आज शेतकऱ्यांकडून भरघोस प्रतिसाद मिळाला आहे, पूर्ण बाजारपेठ भरलेली आहे सगळी बाजाराच्या व्यापाऱ्याच्या, शेतकऱ्यांनी सगळ्यांनी आम्हाला साथ दिलेली आहे आणि सध्या आम्ही त्याच्या पाठीशी उभे राहू. पालिका प्रशासनाने शिवसाहेबांनी जे निर्णय घेतलेला आहे तो निर्णय अतिशय उत्कृष्ट असा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे तासगावातील वाहतूक कोंडी ही सुरळीत व्यवस्थितरित्या पार पडली आहे आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिलेला आहे. आतापर्यंत जे शेतकऱ्यांना न्याय मिळत नव्हता तो न्याय आता मिळालेला आहे आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिल्याबद्दल आम्ही शिवसाहेबांचे आभार मानतो. 4 दिवसांपासून भाजीपाल्याच्या मार्केटचा विषय शहरभर चर्चेत आहे, याविषयी प्रशासनाची भूमिका काय आहे तुमची? नमस्कार, मी पृथ्वीराज पाटील, प्रशासक तथा मुख्याधिकारी तासगाव नगरपालिका.
गेल्या 2-3 दिवसापासून तासगाव शहरातील भाजी विक्रेत्यांचा एक प्रश्न आपल्या सर्वत्र आपल्याला माहिती आहे. वास्तविक पाहता तासगाव नगरपालिकेने अधिकृतपणे जवळपास 3-4 कोटी रुपये खर्च करून व्यापारी संकुल आणि भाजी मार्केट असं एसटी स्टँडच्या बाजूला आपण उभा केलेला आहे. त्या ठिकाणी ज्या ज्या सोयी देणे शक्य आहे तितके आत्तापर्यंत नगरपालिकेने दिलेलं असून माझी आपल्याला विनंती आहे की गेल्या 8 तारखेला आम्ही जो एक निर्णय घेतला आहे की या शहरामध्ये सर्वसामान्याला त्रास होईल असं कुठलेही कृत्य कुठल्याही व्यापाऱ्याने करू नये, मग ते भाजीपाला विक्रेते असतील, फळ विक्रेते असतील किंवा अधिकृत इतर विक्रेते असतील. आपण सर्वजण ज्या सोमवारपेठच्या परिसरात बसत होता तिथं गेले अनेक दिवस कायदा व्यवस्थेचा प्रश्न असेल, ट्रॅफिकचा प्रश्न असेल, सर्वसामान्य महिला वर्गांची होणारी कुचंबण असेल किंवा स्वच्छतेचा बोजवारा असेल, अशा अधिकृत खरंच खूप प्रश्न होते. परंतु या ठिकाणी असे प्रश्न भविष्यात उपस्थित होऊ नये या कारणास्तव असा आम्ही निर्णय घेतलेला आहे. मी आमचे सर्व व्यापारी बांधवांना, भाजी विक्रेते किंवा फळ विक्रेत्यांना माझी कळकळीची एक विनंती आहे की हा निर्णय सर्व 50,000 शहरवासियांना डोळ्यासमोर ठेवून घेतलेला आहे. या निर्णयाला आपण सर्वांनी साथ द्यावी. आपले त्या ठिकाणचे काही प्रश्न असतील व्यापारी ठिकाणचे मार्केटच्या ठिकाणचे तर ते आपला एक बांधव म्हणून पुढाकार घेऊन सोडण्याचा व्यापाऱ्यांची भेट झाली. व्यापारी माझे काल निवेदन घेऊन आलेले होते, जवळपास 25-30 व्यापारी होते. त्यातल्या काही प्रतिनिधींशी मी काल चर्चाही केली, त्यांना तशी विनंती केलेली आहे की आम्ही जो निर्णय घेतला आहे त्याला आपण सगळेजण पाठिंबा द्या. वास्तविक त्यांचे काही प्रश्न होते आणि ते उचित होते असं आम्ही अजिबात म्हणणार नाही की त्यांचे काही प्रश्न नाही. ज्या भाजी मंडईमध्ये ते बसायला आम्ही त्यांना सांगतोय त्या ठिकाणी त्यांचे काही अडचणी आहेत, पण निश्चितपणे तिथल्या पार्किंग, स्वच्छता, पाणीपुरवठा, लाईट, विद्युत किंवा इतर कुठल्याही समस्या ह्या दूर करण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करेल. त्यामुळं आपल्या सर्वांना एक विनंती आहे की सर्व शहरवासियांना डोळ्यासमोर ठेवून घेतलेल्या निर्णयाला आपण सर्व व्यापारी बंधूंना पाठिंबा द्यावा. या उपरोक्त आपल्या काही अडचणी असतील तर निश्चितपणे त्या सोडवण्याचा प्रशासन 100% प्रयत्न करेल. माझं नाव आहे संकेत पाटील, कॅमेरामन आहेत किरण देवकुळे, वज्रधारी न्यूज, तासगाव.